अशी ही माझी तांदळाची खीर ह्या श्रावण महिन्यात तुम्ही एका उपवासाला नक्की करा आणि उंदरकीला पण करा गणपतीच्या दुसऱ्या दिवशी। नमस्कार, मी आहे मालवणी झील सिद्धार्थ। तुमच्या सर्वांचं स्वागत आहे परब किचन मध्ये। आणि आज माझी आई बनवणार आहे तांदळाची खीर आणि ही मी गेल्या गणपतीला पण खाल्ली, आता पण खायची। चला लवकर जाऊया किचन मध्ये। मी तांदळाची भरड घेतलंय, अर्ध्या वाटीपेक्षा थोडीशी म्हणजे जास्त भरड। मी अगदी भाजलंय नाही, माझे गावठी तांदूळ आहेत म्हणून मी काय धुतलंय नाही। मी डायरेक्टली चक्कीवर असे दळलंय जाडसर, हे बघा अशी कणी काढलंय। तुम्ही याच्यासाठी कुठले खायचे पण तांदूळ वापरू शकतास, फक्त काय तुम्ही बाजारचे तांदूळ आणतास ना, मग ते जरा धुवून सुकवून नंतर भरड करा। मी आता गॅस पेटवतोय आणि आता मी कढई ठेवतोय गॅसवर। कढई तापली, आता मी तूप घालतलंय। हे का काय रव्यासारख्या जास्त तूप नको, मी 2च चमचे घातलंय तूप। तूप चांगला कडूक होया। तूप आता कळला आपला। आता मी आता मी तांदळाचं भरड काढलंय ना, तो टाकून घेतोय चांगलं। मी आता कनेरा ना तांदळाचं तो तुपात टाकून घेतलंय आणि चांगलं बारीक गॅसवर मी भाजून घेतलंय। ते का चांगलं फिरवीत राहा होयो असो, मग चांगलं भाजतलो। एवढं रव्यासारखं पण नाही भाजलो तरी चालतलो, कारण मी चांगलं शिजवून घेतलंय। कसं तांदूळ आहेत ना त्याच्यामुळे शिजतले चांगले। आणि आपल्या करूची हा खीर, त्याच्यामुळे असा काय सुट्टा होया असा काय हे नाही, खीरच होतली, ती काय पातळच करूची। ही खीर ना आम्ही गणपतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे उंदर केक बनवायची माझी आजी, तेव्हा आम्ही खूप खायचो। त्यामुळे एकदम कोकणी मालवणी पद्धतीने कशी बनवची ती मला माहिती आहे, माझी आजी बनवताना मी बघायचंय। आता कनेर चांगलं भाजलंय, बघा चांगलं भाजलो। आता मी याच्यात पाणी टाकतोय, 1 ग्लासभर पाणी टाकतोय। कसे झाले तरी हे तांदूळच ना, मग ते शिजाकवायच पाणी लागतलच, म्हणून मी 1 ग्लासभर पाणी टाकलंय आणि चांगलं आता फिरवून घेतोय। आता मी गॅस मोठो केलंय आणि चांगली उकळी येईपर्यंत ते का चांगलं रटामटा शिजूक देतलंय। आता मी ह्या वाटीभर दूध घेतलंय, तर आता मी दूध घालतलंय। हे गरम दूध तर मी आता घालून घेतलंय। मी सगळा घालतलंय याच्यात दूध, तरच त्याला चव येतली चांगली। तांदूळ वेगवेगळे असतात। आता हे माझे तांदूळ लवकर शिजणारे होते, काय काय जुने तांदूळ असतील ना जास्त तर ते लवकर शिजत नाही। मग तुम्ही बाजूला गरम पाणी करून ठेवा आणि जर तांदूळ शिजला नाही तर तुम्ही ते पाणी टाका आतमध्ये। दूध घातल्यावर कलर पण मस्त येतो, तूप तांदूळ आणि दूध मस्त कॉम्बिनेशन। आता मी तांदळाचं कनेर घेतलंय ना, तेवढंच मी साखर घेतलंय आणि ती मी आता दूध घालून झाला, आता साखर घालतोय। साखर घातलंय 1 वाटीभर। आता मी एक काजूची कापा घालतलंय। मी मनुका नाही, मी बदाम नाही, मी काजूचीच कापा घालते, कारण आपली खीर सफेद आहे। नंतर मग आपण जर बदाम बिदाम घातला ना तर मग ते कसा काळा दिसता। मग आता हे सफेद काजूचे गर घातले तर सफेद मध्ये सफेदच दिसतं। आता जरा ढवळून घेऊया। साखर घातलंय, काजूची कापा घातलंय, आता मी ढवळून घेतोय। मी बारीक गॅसवर अशीच ठेवतलंय, नाहीतर झाकण ठेवला असं दूध घातलेला उसळी येऊन सगळा दूध खीर सगळी बाहेर पडत। मी तांदळाची कणी एकदम बारीक करून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे माझी लवकर खीर शिजली आहे। दूध घातल्यावर आता 5 मिनिटांनी हे बघा मस्त शिजली आहे खीर, हे बघा। आता 1 चमचा भरून, मी पूर्ण भरला नाही चमचा, मी अर्धच घेतलंय, तो भरून मी घालतोय आता वेलची पूड। मी वेलची पूड सगळ्यात शेवटी घातलंय, कारण जर लवकर घातली तर त्याचा स्वाद जाता, म्हणून मी सगळ्यात शेवटी घातलंय। जेव्हा आता मला उतरूची झाली आहे ना खीर, तेव्हा मी घातलंय आणि ढवळून घेतोय आता चांगली, म्हणजे ती मिक्स होतली आणि चांगलं सुगंध येतलो। अशी ही माझी तांदळाची खीर ह्या श्रावण महिन्यात तुम्ही एका उपवासाला नक्की करा आणि उंदरकीला पण करा गणपतीच्या दुसऱ्या दिवशी। वाह, भारी झाली आहे खीर। आणि तुमच्या मम्मीला पण सांगा की अशीच खीर बनवायला, आणि खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा की कशी झाली खीर। आणि परब किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।